हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी राजभवनला भेट दिली होती, राजभवन म्हणजे आपले जे राज्यपाल राहतात त्यांचे शासकीय जे निवासस्थान आहे त्याला राजभवन म्हणतात, तर ते राजभवनाला मी विथ माय फॅमिली भेट दिली होती. तर ते जर तुम्ही राजभवनला भेट देऊ इच्छिता तर त्याची ऑनलाईन बुकिंग करावी लागते. तरी ऑनलाईन ती राजभवनची जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन ऑनलाईन बुकिंग करायची. सकाळी 7 ते 9 असं 3 तासाचा एक स्लॉट असतो, त्यामध्ये सनराईज पॉईंट आणि जे बंकर आहे ते संपूर्ण राजभवनचा जवळपास ते ओव्हरव्ह्यू देतात. खूप छान सुंदर प्रकारे ती माहिती दिली जाते, इतिहास सांगितला जातो, समजवला जातो आपल्याला आणि पूर्ण गाईड केलं जातं. अतिशय सुंदर अशी ट्रिप होती ती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. यामध्ये ऑनलाईन बुकिंग कशी करायची याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नक्की सांगेन की कशा प्रकारे ती ऑनलाईन बुकिंग केली जाते. तर त्या यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत की हाऊ टू बुक ऑनलाईन तिकीट्स ऑफ राजभवन टूअर असं जर तुम्ही टाकलं तर ते त्यामध्ये येईल. तर जर त्यातूनही तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देऊन. जेव्हा राजभवनच्या एंट्री गेटमधून आपण जेव्हा आतमध्ये एंट्री करतो त्यानंतर ते जेवढे लोकांनी बुक केलेले असते तिकीट्स ते सर्वांना त्यांनी एकत्र घेऊन पहिल्यांदा ओव्हरव्ह्यू दिला की कशाप्रकारे आपण राजभवनची टूर करणार. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्यांदा जे देवी सनराईज पॉईंट आहेत तिथून नंतर मग देवी मंदिर, त्यानंतर बंकर, त्यानंतर मग दरबार हॉल, त्यानंतर जे बँकेट हॉल आहे हे सर्व आपण लाईनमध्ये बघणार असं त्यांनी समजून सांगितलं. त्यानंतर ट्रीपचा आम्ही जे टूअर आहे त्याला सुरुवात केली. इथून जाऊया पहिले बीच पॉईंट, इथून जाऊया सनराईज पॉईंट, जमून जातो इथून पुढे जाऊया देवी मंदिर, देवी मंदिर नंतर बंकर जातो, बंकर हा पूर्ण निघून खाली या साईडला इथून पूर्ण आपण फिरून बंकर मधून इथे येऊया, इथे येऊन तो दरबार हॉल बघूया, नंतर बंकर हॉल मी त्या घेऊया. आणि या ठिकाणी 1 मे 1960 महाराष्ट्राची स्थापना झाली, दिल्ली झाली, दिल्ली जाणार पहाटे 4 वाजता आम्ही घरातून निघतो आणि जवळपास 6 वाजता तिथे एंट्री होती. परंतु त्यांनी असं सांगितलेलं की ॲटलिस्ट 10 मिनिट्स बिफोर तिथे पोचायचं होतं, जेणेकरून ते सिक्युरिटी चेक करतात, डॉक्युमेंट्स चेक करतात आणि त्यानंतर मग आपल्याला एंट्री देतात. त्यासाठी 10-15 मिनटं तिथे वेळ देतो. म्हणून आम्ही जवळपास 5:45 सकाळी ग्रँड रोड स्टेशनला उतरून बाय टॅक्सीने बाय रोड आम्ही राजभवनला पोचलो. तिथे पोचल्यानंतर मग सर्व सिक्युरिटी चेक वगैरे सर्व झालं आणि मग टूरला सुरुवात झाली. मग इथे जे आत्ता आम्ही इथून चालतो आहे हा राजभवनच्या पाठीमागचा परिसर आहे जिथे सनराईज पॉईंटला आता आपण भेट देणार आहोत. समोर जो हातासारखा जो सिम्बल आहे तो सूर्याला जल अर्पण करण्यासाठी बनवलेला आहे की जेव्हा तो ते स्टार्ट होतं तेव्हा त्यातून पाणी येतं असं आणि सूर्य उगवतं असं त्याला जल अर्पण केलं जातं असं ती प्रतिकृती बनवलेली आहे.
काय पिंडा म्हणून बोलो काय नाही ಅನಂತ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಕಾಂದೇರಿ बंकर आहे आपण आता म्युझियम मध्ये कन्वर्ट केलेलं आहे बंदूक इसळ तो पण आता जे ही एंट्री केली हा दरबार हॉल यामध्ये जे कार्यक्रम वगैरे असतात राजभवनमध्ये ते इथे पार पडले जातात जसे की मुख्यमंत्री जे शपथ घेतात ते कार्यक्रम तर ते इथे पार पडले जातात आपण जेव्हा न्यूजवर बघतो की मुख्यमंत्री शपथ घेतात राजभवनामध्ये राज्यपाल त्यांना शपथ देत असतात तो हाच तो दरबार हॉल आहे Thank you.
गव्हर्नर राहतात तो हाऊ बंगला तिथे गव्हर्नर राहतात नाही तिथे नाही जाऊ शकत. चला आता बँकेट हॉल मध्ये आपण जात आहे. चला ही ओरिजिनल तोफ आहे 22 टनची. सर इथे काय होता कोणता प्रोग्राम तो पहिला ब्रिटिश लोकांचा बॉल रूम होता बॉल डान्स आहे मग माहित ना जिंदगी मध्ये बोला जिंदगी मी पहिला तो बॉल बॉली डान्स होता ब्रिटिश लोकांचा डान्स बघितला असतो तुम्ही एका मूवी मध्ये जिंदगी ना मिला दोबारा मध्ये बॉली डान्स असतो तर इथं सगळे ते ब्रिटिश लोकांचे डान्स व्हायचे समोर डिनर जेवण डायनिंग पण आता कधी फॉरेन डेलिगेशन आलं ना ते पूर्ण सजावट करत बंकर मध्ये की इमेज बघितली असते जे फॉरेनर कोण जेव्हा आउट कंट्रीचे जेव्हा येतात तेव्हा ते डिनर होतो. चला तिथे बघूया. कसलं ते डिनर रूम जेवाय नाही बस आहे तरी मित्रांनो हा आहे ओरिजिनल मोर आणि हा प्रिझर्व केलेला आहे. 12 वर्षापूर्वी त्याचा ॲक्सिडेंट झाला होता त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याला लागलं होतं मग त्याचे आठवण म्हणून तो प्रिझर्व करून ठेवलेला आहे. ओरिजिनल मोर आहे. एक्सलंट जरूर पूछे ताकि मैं उनके जवाब ढूंढने की कोशिश करूँ. इस जगह ने दो वर्ल्ड देखे पुराने. आज हम यहाँ तिरंगा लहराते देखते यहाँ तो नहीं लगा है हमें अभी क्योंकि बारिश में हो मशीन से पूरा रिकॉइल हो जाता है उसके और मशीन इसके नीचे जो उतारते सब फट भी जाता है. इसलिए अभी जब तक पूरे हम अश्योर नहीं होते कि बारिश रुकी है ये झंडा नहीं लगाएंगे. लेकिन एक कुछ उधर है हमारा तो वहाँ पे तिरंगा लहराता है रोज सुबह से शाम तक सनराइज से सनसेट तक. लेकिन इस जगह में स्वतंत्रता के पूर्व यूनियन जैक लहराता है सुबह शाम. यहाँ दोनों देखा है. अभी हम आज़ाद इंडिपेंडेंट इंडिया का 75वां वर्ष मना रहे हैं. लेकिन 75 साल पूर्व यहाँ अंग्रेज गवर्नर का निवास था. गवर्नमेंट हाउस कहते हैं राजभवन में कहते हैं राजभवन हम 1950 के बाद यूज कर रहे थे. तो ये गवर्नमेंट हाउस था जिन बन गए और शहर में काफ़ी नाम जो है जो आपको स्टोरी में आएंगे जो यहाँ रहे तो उनका निवास रहा. लेकिन वे आने के पहले अंग्रेज आने के पहले पुर्तगालियों ने भी यहाँ मुंबई पे राज किया था लगभग 135 साल जो अभी बात हम लगभग भूल गए
शेवटी पोर्तुगाली क्रिकेट टीम पुन्हा केवळ जादवची चर्चेत